बास्केटफुल ऑफ मूनलाईट. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वीच्या पाठ्यपुस्तकातील बास्केटफुल ऑफ मूनलाईट ही सुनील शर्मा यांनी लिहिलेली सुंदर अशी कविता पाहणार आहोत. सुनील शर्मा हे द्विभाषिक कवी असून त्यांनी लहान मुलांसाठी 18हून अधिक पुस्तके लिहिली आहेत. त्यांचे 3 कविता संग्रह आणि 1 लघुकथा संग्रह प्रसिद्ध झाले आहेत. ते समीक्षक आणि निबंधकार देखील आहेत. बास्केटफुल ऑफ मूनलाईट ही कविता सुनील शर्मा यांनी डोगरी भाषेत लिहिलेल्या मूळ कवितेचा अनुवाद आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत प्रत्येकजण कोणाकडे कशाची ना कशाची मागणी करत असतो. कुणी बाबांकडे मोबाईल मागतो, तर कुणी आईकडे गोडगोड गुलाबजाम मागतो, तर काही जण देवाकडे पास करण्याची, खूप गुण देण्याची मागणी करतो. अगदी त्याप्रमाणे बास्केटफुल ऑफ मूनलाईट या कवितेत एक लहान मुलगा लढिवाळपणे चंद्राला टोपलीभर चंद्रप्रकाश देण्याची विनंती करत आहे. चंद्रप्रकाश मागत आहे. चला तर मग आपण ही कविता समजून घेऊया. ओ मून, गिव्ह मी मूनलाईट, बास्केटफुल और 2 baskets full with seeds of moonlight. हे चंद्रा, मला चंद्रप्रकाश दे. एक टोपलीभर दे किंवा 2 टोपल्या भरून दे आणि त्याबरोबर चंद्रप्रकाशाच्या बियाही दे. फ्रॉम द सिटी टू माय विलेज ऑन द साइड्स ऑफ द पाथ आय वॉन्ट टू सो मेनी स्मॉल मून्स ऑफ लाईट. मला माझ्या गावापासून शहराकडे जाणाऱ्या रस्त्याला छोट्या छोट्या चंद्रप्रकाशाचे बी पेरायचे आहे. द होल विलेज गोज टू द सिटी डेली टू वर्क. संपूर्ण गावातील अनेक लोक दररोज कामासाठी गावातून शहराकडे जातात. इट बिकम्स डार्क ऑन इट्स वे बॅक ॲज माय विलेज इज क्वाईट फार. माझे गाव खूप दूर असल्यामुळे त्यांना शहरातून घरी यायला खूप उशीर होतो, अंधार पडतो. द रूट इज टफ अँड फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स. ते ज्या रस्त्याने येतात तो रस्ता खूप खडतर आहे, साप आणि विंचवांनी भरलेला आहे. नायदर बस नॉर कार्ट प्लाईज. या रस्त्याने नियमितपणे प्रवास करणारी बसही नाही की कोणतीही गाडी नाही. म्हणजेच या रस्त्यावर वाहतुकीची साधने देखील उपलब्ध नाहीत. व्हेन माय फादर रिटर्न्स होम आय एम अस्लीप. जेव्हा माझे वडील घरी येतात तेव्हा मी गाढ झोपलेलो असतो, कारण शहरातून घरी यायला कोणतेही साधन नसल्यामुळे त्यांना उशीर होतो. अँड ही गोज बॅक अर्ली इन द मॉर्निंग व्हाईल आय एम स्लीपिंग. आणि सकाळीही ते लवकर कामाला जातात, तेव्हाही मी झोपलेलो असतो. ओ मून, गिव्ह मी अ बास्केटफुल ऑफ मूनलाईट ऑन लोन. हे चंद्रा, तू मला टोपलीभर चंद्रप्रकाश उसना तरी दे. आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट सो दॅट माय फादर रिटर्न्स अर्ली. माझ्या गावाकडचे अंधारलेले रस्ते मला प्रकाशित करायचे आहेत. या रस्त्यावर मी चंद्रप्रकाशाचे बी पेरले तर प्रकाशित रस्त्यावरून माझे वडील लवकर घरी येतील. आय टू वॉन्ट टू हिअर फेरी टेल्स अँड स्टोरीज फ्रॉम हिम. मलासुद्धा त्यांच्याकडून परीकथा आणि गोष्टी ऐकायच्या आहेत. ओ मून, गिव्ह मी अ बास्केटफुल ऑफ मूनलाईट, आय वॉन्ट टू सो सीड्स ऑफ मून ऑन द साइड्स ऑफ द पाथ. हे चंद्रा, मला टोपलीभर चंद्रप्रकाश दे. मला रस्त्याच्या बाजूने चंद्रप्रकाश पेरायचा आहे. या कवितेमधून सुनील शर्मा यांनी एका गावामध्ये राहणाऱ्या की ज्या ठिकाणी रस्त्याने दिवे नाहीत अशा गावातील एका लहानग्या मुलाने चंद्राकडे टोपलीभर प्रकाशाची मागणी केलेली आहे, की ज्यामुळे त्याचे वडील लवकर घरी येतील आणि इतरांप्रमाणे त्यालाही छान छान गोष्टी सांगतील. या कवितेतून आपल्याला असे दिसून येते की फक्त आईवडीलच मुलांची काळजी करतात असे नाही, तर मुलेसुद्धा आपल्या आईवडिलांची काळजी करतात, त्यांची वाट पाहतात आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. तुम्हीसुद्धा तुमच्या आईवडिलांची काळजी घ्या, त्यांच्या कष्टाची जाणीव ठेवा आणि त्यांच्या आणि तुमच्या सुखासाठी चांगला अभ्यास करा आणि भरघोस यश मिळवा. मुलांनो, नक्कीच तुम्हाला ही कविता चांगल्या प्रकारे समजली असेल. या कवितेवर आधारित जो 5 गुणांचा ॲप्रिसिएशनचा प्रश्न विचारला जातो तो आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.